कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। कोकणामध्ये पावसाची संततधार सुरू आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यामध्ये सकाळपासून मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे। दापोली मंडणगडमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून आज दुपारी मुसळधार पावसामुळे झाड कोसळले। यामुळे काही वेळासाठी वाहतूक ही बंद झालेली होती। मंडणगड दापोली राज्य मार्गावरती झाड पडल्याने वाहतूक ठप्प झाली होती। रस्त्याच्या दोन्ही मार्गावर यामुळे मोठी रांग लागली होती। काही वेळाने सार्वजनिक बांधकाम विभागाने हे झाड जेसीबीच्या साहाय्याने हटवलंय। आता वाहतूक सुरू असून मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी अशा घटना घडताना पाहायला मिळत आहेत। हा मार्ग दापोलीतून मंडणगड मार्गे मुंबई येथे जाणारा हा राज्य मार्ग आहे। झाड पडून हा मार्ग वाहतुकीस बंद झाल्याने वाहनांची मोठी रांग लागली होती। कोकण आणि घाटमाथ्यावरती अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्याने तिथेही सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय। कोकणामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असून पुढील 2 ते 3 दिवस मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। संपूर्ण कोकणामध्ये जोरदार पाऊस सुरू असून अनेक नद्या दुतडी भरून वाहू लागल्यात। वाहतूक आता दापोली आणि मंडणगड सुरू आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, मंडणगड, रत्नागिरी। बसा की 15 मिनिटं शांत जमा आता जरासं।